नमस्कार मंडळी, मी डॉक्टर परेश फालक. या प्रसन्न सकाळी या नवीन एपिसोडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत कॅनेडियन म्युझियम ऑफ नेचर. हे एक नॅचरल हिस्ट्री म्युझियम आहे. ते जवळपास 2 लाख स्क्वेअर फीटपेक्षाही जास्त मोठ्या जागेमध्ये पसरलेलं आहे. त्यामुळे माझ्यामध्ये तिथे एक दिवसही अपूर्ण पडू शकतो. लेट्स गो अँड चेक. आपण पोहोचलो आहोत कॅनेडियन म्युझियम ऑफ नेचर इथे. यालाच व्हिक्टोरिया मेमोरियल म्युझियम सुद्धा म्हणतात. या आहेत लीफ कटर अँट्स. मानवी सभ्यतेनंतर या अँट्सच्या कॉलनीज सर्वात जास्त जटिल असतात. या मुंग्या पानावर एक प्रकारची बुरशी वाढवतात, जे त्यांच्या लार्वीचे अन्न बनते. किड्यांना फॉलो करत करत आपण जाऊया पुढच्या कक्षामध्ये. फॉसिल गॅलरीमध्ये 30 पूर्ण सांगाडे, शेकडो जीवाश्मे आणि 7 लाईफ साईज डायनासॉर्सचे मॉडेल ठेवण्यात आलेले आहेत. Thrived in Atlantic scale. Today, paleontologists are uncovering the fossil remains of
इथे फोटो काढणे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच पसंत करतात. ब्लू व्हेलचा खराखुरा सांगाडा इथे आपल्याला पाहायला मिळेल. आपण अख्खे उभे राहू शकतो वेलमध्ये. सबमरीन मध्ये बसल्यावर कसं वाटतं त्याचं हे एक्झाम्पल. अमेझिंग. जलप्रदूषण म्हणजेच समुद्राचे होणारे प्रदूषण आपण कुठल्या मार्गांनी आणि कसे कमी करू शकतो हे यांनी फार इफेक्टिव्हली दाखवलं आहे. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेटलँडमध्ये काय काय बदल होतात ते इथे त्यांनी एकदम छान प्रकारे मांडलं आहे.
इथे आल्यावर मला लक्षात आलं की जगातले ओकेनाइट स्पेसिमेन्स, जास्तीत जास्त ओकेनाइट स्पेसिमेन्स कुठून आहेत माहिती आहे का? पुणे, आपल्या महाराष्ट्रातून. जय महाराष्ट्र. काही काही दगडं इतकी सुंदर असतात, यापुढे जर तुम्हाला कोणी दगड म्हटलं तर कृपया वाईट मानू नका. पृथ्वी कशी तयार झाली, पहाड कसे तयार झाले, वेदरिंग, इरोजन, त्याचा इम्पॅक्ट काय काय नाही आहे इथे. गॉड, दीज आर जेमस्टोन्स. दगड. आपण पक्ष्यांच्या राज्यात आलेलो आहोत. पक्षी तज्ञ, पक्षी मित्र आणि पक्षीवेड्यांसाठी तर ही एक पर्वणीच आहे. जवळपास 500 पक्ष्यांचे नमुने इथे प्रदर्शित केलेले आहेत. हा एक 3D फील्ड गाईडच आहे असे समजायला हरकत नाही. बर्ड वॉचिंग, पक्षी निरीक्षण हा जगातला दुसरा सगळ्यात मोठा पास टाईम आहे. तुम्ही गेस करू शकता पहिला कुठला आहे ते? पहिला आहे गार्डनिंग.
गॉड, हा ऍक्च्युअल आईस आहे. ओ माय गॉड. काय कसं वाटतंय नेचर म्युझियम? चला आपण आता एक प्लॅनेट आईस म्हणून एक त्यांचं वेगळं सेक्शन आहे, त्याची फीजसुद्धा वेगळी आहे, तिथे जाऊया. आपल्या नेचर म्युझियमची फीज होती $20 प्लस टॅक्सेस, आणि जे प्लॅनेट आईस आहे माझ्या मते काहीतरी $11 त्यांनी एक्स्ट्रा घेतलेत त्यासाठी. चला बघूया. प्लॅनेट आईसमध्ये हिमाचे पृथ्वीच्या इतिहासातील महत्त्व आणि भूमिका इथे दर्शवलेली आहे. क्लायमेट चेंजमुळे जर आईस मेल्ट झाला तर काय काय होऊ शकतं ते इथे त्याने दाखवलं आहे. अतिथंड परिस्थितीबरोबर अनुकूल झालेले पशुपक्षी म्हणजे त्यांचे नमुने इथे मांडण्यात आलेले आहेत. Hello guys, this is me. So guys, असं होतं आपलं कॅनडा म्युझियम ऑफ नेचर. आणि आपण आता बाहेर आलेलो आहोत. मस्त पाऊस पडून झालेला आहे. चला आजूबाजूचा परिसर बघूया. म्युझियमच्या बाहेरच आपल्याला मॅमथ दिसलेले आहेत. हे आहे आइसबर्ग स्कल्पचर.
म्युझियमच्या बाहेर कॅनडाच्या बोरियल फॉरेस्ट, आर्क्टिक टुंड्रा आणि प्रेयरी ग्रासलँड्समधील 60 स्थानिक वनस्पतींचा समावेश करून अगदी तशाच प्रकारच्या इकोसिस्टीम्स तयार करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. इथे मॅमथ स्टेप आणि आईस एज इकोसिस्टीमसुद्धा रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.